बाप्पाचं आगमन म्हटलं की ढोल ताशांची तयारी तर असतेच, पण त्यापेक्षाही जय्यत तयारी असते ती म्हणजे बाप्पाच्या आवडत्या मोदकांची. नमस्कार, SB किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण उकडीचे मोदक तर बनवणार आहोतच, पण या मोदकांसाठी आपण तांदूळ वापरणार नाही आहेत किंवा उकडसुद्धा घेणार नाही आहेत, ना गव्हाचं पीठ वापरणार ना मैदा वापरणार, तरीसुद्धा खूप मस्त पांढरे शुभ्र आणि झटपट असे उकडीचे मोदक बनवणार आहोत. तर ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि या मोदकांची रेसिपी तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करा. तर हे मोदक बनवण्यासाठी आपण इथे पोहे घेतलेले आहेत. तर 1 कप पोहे घेतलेले आहेत. हे पोहे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तर हे पोह्यांचं आपण मिक्सरला चांगलं बारीक पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि यामध्ये पाव कप रवा घातलेला आहे. तर रवा कोणताही घेऊ शकता, जाड किंवा बारीक. आणि हा रवासुद्धा या पोह्यांच्या पिठामध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. असं आपल्याला बारीक पीठ दळून घ्यायचं आहे. आणि आता हे पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर हे पीठ एका बाउलमध्ये काढून घेतलं की या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर बाप्पाच्या आगमनाच्या दिवशी खूप घाई गडबड असते, खूप कामं असतात आपल्याला, डेकोरेशन असतं किंवा घर आवरणं असतं, बाप्पाचं आगमन असतं. तर या गडबडीमध्ये आपण तांदूळ दळून आणून उकड घेऊन मोदक बनवणं थोडंसं अवघड जातं किंवा शक्य नसतं. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने हे मोदक नक्की बनवून बाप्पाला प्रसाद म्हणून द्या. तर बाप्पा हे मोदक, या पद्धतीने बनवलेले मोदक खाऊन नक्कीच तुमच्यावरती खुश होणार. तर नक्की या पद्धतीने तुम्ही मोदक बनवा. तर या पिठामध्ये आपल्याला गरम दूध घालायचं आहे. तर अर्धा कप गरम केलेलं, एकदम कडकडीत गरम असं उकळलेलं दूध घातलेलं आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला लागेल तसं यामध्ये दूध घालायचं आहे. तर अर्धा कप आधी घातलेलं आहे दूध मी गरम गरम. आणि आता पुन्हा आपल्याला दूध कमी पडणार आहे. तर यामध्ये आपण अजून पाव कप गरम दूध घालूया. तर हे पाव कप गरम दूध आपण घालून याला मिक्स करून घेऊया. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे दूध आणि पिठाचं हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या मिश्रणामध्ये आपल्याला एक थोडीशी तुपाची धार सोडायची आहे. तर तुम्ही तुपाची धार सोडणं एकदम ऑप्शनल आहे. तर तुपाची धार सोडली तरीसुद्धा चालेल, नाही सोडली तरीसुद्धा चालेल. फक्त ही असं तूप यामध्ये सोडलं की गरम गरम या मिश्रणामध्ये या तुपाची धार सोडल्यामुळे तुपाचा खूप मस्त सुगंध यामध्ये मुरतो आणि चवीला खूप छान लागतं. तर 10 मिनिटासाठी आपण हे ठेवून दिलेलं आहे. आणि इथे आपल्याला साजूक तूप घालायचं आहे कढईमध्ये 2 चमचे. आणि यामध्ये आपण सारण बनवून घेणार आहोत. तर 1 वाटी गच्च भरून मी खोबरं किसून घेतलेलं आहे, नारळ घेतलेला आहे, ओला नारळ आहे. याला मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि हे मिनिटभर चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. तर बारीक चिरलेला काळा गूळ घेतलेला आहे मी, सेंद्रिय गूळ घ्यायचा आहे. सेंद्रिय गूळ हा खाण्यासाठी चांगला असतो, त्यामुळे सेंद्रिय गूळ वापरायचा आहे. आणि विशेष म्हणजे हे मोदक डायबिटीज पेशंटसुद्धा खाऊ शकतात. तर हे गूळ आणि हे मिश्रण मिक्स केलेलं आहे. आणि यामध्ये आपण थोडंसं साजूक तूप घातलेलं आहे, पुन्हा एकदा 1 चमचा. आणि यामध्ये काजूचे तुकडे घातलेले आहेत आणि बदामाचे तुकडे. तर काजू आणि बदामाचे तुकडे ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवे असेल तर घालू शकता. तुम्ही तुमच्याकडे असतील अवेलेबल तर तुम्ही घालू शकता. आणि तुमच्याकडे अजून ड्रायफ्रूट्स असतील तर अजून ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, जसं की मनुके किंवा पिस्ता. तर हे सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर यामध्ये मी अर्धा चमचा खसखस घातलेली आहे. तर ही खसखस तुम्ही तुपामध्ये डायरेक्टसुद्धा घालू शकता. आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. तर सगळ्यात शेवटी वेलची पावडर घातल्यामुळे या सारणामध्ये वेलची पावडरचा सुगंध आणि चव खूप छान अशी तशीच्या तशी राहते. आणि गॅस बंद करायचा आहे. तर हे इथे आपलं सारण बनवून तयार झालेलं आहे. आणि हे आपलं उकडसुद्धा छान मुरलेली आहे. आणि या उकडीला आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि ही उकड छान मळून घेऊया. तर हे या पद्धतीने बनवलेले उकडीचे मोदक खूप छान होतात, चवीला खूप मस्त लागतात आणि अगदी झटपट बनवून तयार होतात. तर कळ्या पाडण्याची सुद्धा सगळ्यात सोपी पद्धत मी इथे दाखवणार आहे. तर काही जणांना कळ्या पाडता येत नाहीत मोदकांना. तर आजची जी मी पद्धत सांगणार आहे तर त्या पद्धतीने लहान मुलांनासुद्धा कळ्या पाडता येतील, एवढे सोपी पद्धत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही उकड आपण छान फोडून घेणार आहोत.
चांगले मिक्स करून घेणार आहोत. चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर हाताच्या पंजेने जमत नसेल तर असं फुलपात्राच्या साह्याने किंवा वाटीच्या साह्याने तुम्ही हे मोडून घेऊ शकता. म्हणजेच उकडीतले जे काही गाठी आहेत त्या तुम्ही मोडून घेऊ शकता. तर थोडंसं दूध कमी होतं म्हणून 3 ते 4 चमचे मी यामध्ये दूध ॲड केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकताय खूप मस्त मऊ असा आपला उकडीच्या मोदकांचा हा डो बनवून तयार झाला आहे. पीठ छान भिजलेलं आहे आणि खूप मस्त मऊ असं पीठ तयार झालं आहे, अगदी लोण्यासारखं. तर हे थोडंसं बोटाला चिकटू नये म्हणून मी बोटाला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि याचं मस्त पारी तयार करून घ्यायचे आहे आपल्याला. आणि पहिल्यांदा मी तुम्हाला उकडीचे मोदक आपण बनवत आहोत आणि हे पारंपरिक पद्धतीने आपण जशा कळ्या पाडून मोदक बनवतो तसंच कळ्या पाडून मी मोदक बनवून दाखवत आहे. तर आपल्या बोटाच्या साह्याने म्हणजेच पहिलं बोट जे असतं ते मध्ये घ्यायचं आणि बाकीचे म्हणजेच अंगठा आणि मधल्या बोटाने आपल्याला ह्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर या अशा कळ्या पाडून हा आपण मोदक एक पहिला मोदक बनवून घेणार आहोत आणि मग मी पुढचं एकदम सोप्या पद्धतीने मोदक कसे बनवायचे ते सुद्धा दाखवणार आहे. तर इथे आपण यामध्ये सारण भरूया. तर हे असा आपला पारंपरिक पद्धतीने कळ्या पाडून मोदक आपला बनवून तयार करत आहोत आपण. तर या कळ्या आपल्याला एकाच दिशेने वळवून घ्यायच्या आहेत, म्हणजे कळ्या दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतात. तर तुम्ही बघू शकता इथे एकाच दिशेने सगळ्या कळ्या मी वळवून घेतलेल्या आहेत आणि आता हा मोदक आपण बंद करून घेऊया. तर असा अलगद आपल्याला हा मोदक बंद करून घ्यायचा आहे. तर हा कळ्यांचा मोदक आपला बनवून तयार झाला आहे. तर आता बाकीचे मोदक कसे बनवायचे ते तुम्ही नक्की पहा. तर खूप सोपी पद्धत आहे. तर हे आपल्याला सारण असं या पारीमध्ये भरायचं आहे. पारी आपण हातावरतीच करून घेतलेली आहे आणि पारीमध्ये असं आपल्याला सारण दाबून दाबून भरायचं आहे. तर हे असं अगदी सोप्या पद्धतीने हे सारण आपण भरून घेणार आहोत. अजिबात याला कळ्या वगैरे अजिबात पाडायच्या नाही आहेत भरताना. तर हे आधी आपण भरून घेणार आहोत, मग आपण याला कळ्या पाडणार आहोत. त्या कशा तर पुढे मी दाखवत आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर मोदक तयार करून झाल्याच्या नंतरनं वरतून आपण अशा कळ्या पाडून घेणार आहोत. थोडंसं म्हणजेच दोन्ही बोटाच्या साह्याने चिमटीने या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. या कळ्या पाडायला सुद्धा खूप सोप्या आहेत. लहान मुलंसुद्धा या कळ्या मोदकांना तयार करू शकतात. तर मोदकाला अशा बाहेरच्या बाजूने कळ्या तयार करणं खूप सोपं असतं. त्यामुळे तुम्ही जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढ्या जास्त तुम्ही कळ्या तयार करू शकता, कळ्या पाडू शकता मोदकाला आणि हा मोदक तुम्ही तयार करू शकता. तर मोदकाचं जेवढं एक्स्ट्राचं पीठ आहे वरचं ते आपण काढून घेतलेलं आहे आणि मस्त या कळ्यांचं मोदक बनवून तयार झाला आहे. तर तुम्ही बघू शकताय आपण पहिल्यांदा जो मोदक केला होता पारंपरिक पद्धतीने आपण जसं कळ्या पाडून मोदक तयार करतो तसा एकच मोदक तयार केला आहे आणि सगळ्यात सोप्या पद्धतीने मी इथे सगळे मोदक तयार करून घेतलेले आहेत. बाहेरून कळ्या पाडलेल्या आहेत मोदकांना. तर आता हे मोदक आपण स्टीम करण्यासाठी ठेवून देऊया. तर एक चाळणी घेतलेली आहे आणि या चाळणीमध्ये केळीची पानं घेतलेली आहेत. तर केळीची पानं असतील तर तुम्ही घेऊ शकता किंवा नसतील तर तुम्ही फक्त चाळणीवरतीच मोदक ठेवले तरीसुद्धा चालेल. तर मोदक उकडायला ठेवताना थोडीशी मोदकांमध्ये जागा शिल्लक ठेवायची, म्हणजे हे मोदक उकडले की जास्त फुलले जातात, फुगतात आणि हे मोठे होतात. त्यामुळे थोडीशी जागा मी मध्ये मध्ये सोडलेली आहे. तर हे मोदक आपण उकडायला ठेवून दिलेले आहेत. एका पातेल्यामध्ये मी पाणी आधीच उकळून घेतलेलं आहे आणि या पातेल्यावरती ही जाळी ठेवून हे बंद करून आपण एक 10 मिनिटांसाठी हे मोदक आपण मीडियम फ्लेमवरती वाफवून घेणार आहोत, उकडून घेणार आहोत. तर 10 मिनिटं झालेले आहेत. तर 10 मिनिटांनी तुम्ही बघू शकता इथे खूप मस्त हे मोदक गोल गरगरीत असे बनवून तयार झाले आहेत, फुलले आहेत आणि खूपच मस्त आरोमा आलेला आहे. केळीच्या पानाचा सुगंधसुद्धा खूप छान सुटलेला आहे. तर आता आपण हे केळीचे पानावरती मोदक काढून घेऊया आणि हे मोदक छानपैकी सर्व करूया. तर तुम्ही बघू शकताय खूपच मस्त गोल गरगरीत सुबक आणि पांढरा शुभ्र असा मोदक बनवून तयार झाला आहे आणि मोदक छान फुललेला आहे. तर खूपच मस्त हे मोदक तयार होतात.
तर या गणपती बाप्पाच्या आगमनाला तुम्हीसुद्धा या पद्धतीचे मोदक नक्की बनवून पहा आणि ही मोदकांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.